श्री स्वामी समर्थ महाराजांची माहिती आपण पुढील माहिती घेऊया। मंगळवेळा श्री स्वामी महाराज असता एक यवन त्यांची सेवा करीत असे। श्री समर्थची स्वारी पटवर्धनाचे कुरणात असे। तेथे जाऊन चिलीम तयार करून तो महाराजांना तंबाखू पाहिजे असे। महाराज गावात आले म्हणजे तो त्यांची सेवा करीत असे। तो काही धंदा करीत नसे, वेड्यासारखे गावात फिरावे, कुठेतरी भाकर मागून खावी याप्रमाणे त्याची वृत्ती होती। याप्रमाणे बरेच दिवस त्याने स्वामी महाराजांची सेवा केली। पुढे महाराजांनी त्याच्यावर अनुग्रह करून मस्तकी हात ठेवून ज्ञानी केले। पुढे तो यवन मोठा अवलिया बनला। ब्रह्मात्कारी पिशाच वृत्तीने राहून अंतकरणी ब्रह्मात्कार होऊन तो सच्चिनंदा दीन झाला। महाराजांनी कोणाचा उपदेश वगैरे केला नाही म्हणून लोकांचा समज आहे, पण या अवलियांचे उदाहरण वरून पात्र पाहून महाराज कृपा करीत यात संशय राहिला नाही। पुढे हे यवन अवलिया पंढरपुरात जाऊन सातारा जिल्ह्यात गेले। ते कृष्णात टाकी पिशाच्या वृत्तीने भ्रमण करीत पुढे हे अवलिया मोठे योगी आहेत अशी जनात त्यांची कीर्ती होऊन पुष्कळ कामनिक लोक त्यांच्याजवळ येत असत। अवलिया हे कोणी भेटीस आला तर त्या दगड मारून जवळ घेऊन येऊ देत नसत। दगड बहुत करून कोणाला लागे असं माल, ज्या दगड लागेल त्याची कामना पूर्ण व्हावी अशी त्यांची कृपा असे। श्री स्वामी महाराज मंगळवेळा असता हे हमेश पंढरपूर, बेगमपूर, चळाआंबे वगैरे नजीकच्या गावी जात येत असत। चळाआंबे हा गाव पटवर्धनाचा आहे। एके दिवशी श्री समर्थांची स्वारी चळाआंब्यास रामदासी बुवांचे मठात गेली। तेथे भोजन करून महाराज दोन तळे निर्दिष्ट झाले। रामदासी बुवा काही काम असल्याने मठाचे दार बंद करून त्यास कुरूप लावून बाहेर गेले। पुढे संध्याकाळचे सुमारास श्री स्वामी समर्थ भीमा नदीचे वाळवंटात खेळत बसलेले लोकांनी पाहिले। चळाआंब्यास भीमा नदी आहे, महाराज वाळवंटात बसले आहेत अशी वदंता गावात पसरून रामदास बुवांचे श्रवणी पडली। महाराज तर मठात निर्दिष्ट आहेत, वाळवंटाचे स्वामी दुसरे कोणी असतील असे बोवास वाटले, कारण आपल्या हाताने मठात कुलूप लावून बोवा बाहेर पडले होते। लगबगीने बोवा मठात जाऊन कुलूप उघडू पाहतो, श्री समर्थांची स्वारी मठात नाही हे पाहून बोवास आश्चर्य वाटले। मठात दुसरा दरवाजा नाही किंवा बाहेर पडण्यास काही मार्ग नाही, दरवाजा स्वस ते कुलूप लावले असून त्याची किल्ली आपणाजवळ आहे, महाराज मठाबाहेर कसे गेले याबद्दल बोवांचा काही तर्क झाले नाही। शेवटी महाराजांचे अगम्य लिलेबद्दल बोवास आश्चर्य वाटले। वाळवंटात जाऊन प्रेमपूर्वक बोवांनी महाराजांचे दर्शन घेतले व त्यास गावात घेऊन गेले। याप्रमाणे श्री स्वामी महाराजांचे आगत दिला आहे। असे दिसते की श्री स्वामी महाराजांप्रमाणे तीन मूर्ती असून त्यापैकी महाराज हे एक होते। एकेवेळेस या त्रयमूर्ती मंगळवेळ्याच्या काही लोकांच्या दृष्टीत पडल्या होत्या। गावाजवळ एक मोठा डोंगर आहे, त्यास पायथ्याशी अशी नदी असून तिचे काठी झाडी असून जे स्थळ मोठे मनोहर आहे। त्या स्थळी एक वेळ श्री स्वामी महाराजांची स्वारी बसली होती। तो नदीचे पलीकडचे तीराहून महाराजांप्रमाणे दिव्य तेजाचे असे दोन पुरुष तेथे आले। तिघांनी परस्परांचे दर्शन घेऊन तिघेही डोंगरावर चढले। परस्परात भाषणे झाली ती कोणास कळण्याजोगी नव्हती। त्यापैकी एक यती का रडतो का म्हणून बोलला, तितक्या दुसरा म्हणाला हा का मारतो, तिसरा म्हणाला असे का करतो। याप्रमाणे बडबड करून ते डोंगरावर गेले व काही वेळाने महाराज एकटेच परत आले। श्री स्वामी महाराज हे मंगळवेळावर निघून पंढरपूरात आले तर तेथून मोळास आले। मंगळवेळावर महाराज पंढरपूरात आले त्यावेळची हकीकत भागवत यांनी लिहिलेल्या चरित्रात दिलेली आहे। महाराज मंगळवेळावर निघाले ते दिवशी स्मरणाची हकीकत मंगळवेळ्यातील एका गृहस्थाकडून आम्हास कळली। सोलापुरात जाणाऱ्या रस्त्यावर करमरकर यांचे एक शेत आहे। ते शेत पंढरनाथ आणि एकनाथ भटजी दिवासकर यांनी सन 1856 साली वाट्याने घेतले होते। पंढरनाथ आणि एकनाथ भटजी यांचे आणि स्वामीवारांचे एके दिवशी ऐन 1-2 वाजता रस्त्यात गाठ पडली। त्यावेळी सूर्याची प्रखरता होऊन गेल्यामुळे पायांचे चटके घेण्यापुरती जमीन तापून गेली होती। पाय अतिशय भाजू लागल्यामुळे स्वामींनी पंढरीनाथाजवळ त्यांच्या पायाचे जोडे आपल्या पायात घालण्याकरता मागितले। पंढरीनाथाने ताबडतोब जोडे पायातून काढून स्वामींच्या पायात घालण्याकरता दिले। स्वामी महाराजांनी ते जोडे पायात घालून जी चाल काढली त्या चालीने पंढरनाथ व एकनाथ हे आपल्याला बोलत आहेत। तो महाराज त्या उभयतांचे नजरात झाले। स्वामी महाराज आसपास कुठे दिसत नाहीत असे पाहून एकनाथ पंढरीनाथ म्हणतो, अरे तू आपला जोडा त्या वेळात देऊन टाकला आणि तो तर दिसेनाच झाला, जोडा दिला असे काकांना कळले तर ते रागावतील। हे ऐकून पंढरीनाथ चिंतेत पडला। सुमारे 5 मिनिटाच्या अवकाशात स्वामी महाराज मोठ्या लगबगीने परत आले आणि पंढरीनाथ म्हणाले,
हे आपला जोडा आता काका कशात जागे भरेल, जोडा तर आला. इतके बोलून पुन्हा पुरा झपाट्याने चालते रे. या दोघांस वाटले की हा वेळा इथेच कुठेतरी आड होता. त्याने आपले बोलणे ऐकून जोडा परत आणून दिला. पंढरनाथाचे जोडा पाय घातला आणि उभयता शेताकडे चालत चालते झाले. सोलापूर वाटेकडून काही मंडळी अर्ध्या तासाने गावाकडे आली. ही मंडळी अर्ध्या वाट्याने भेटली. त्यांनी हा वेळा लगबगीने कशात आला होता त्याबद्दल चौकशी केली. त्यावरून हा वेळा इतक्या थोड्या अवकाशात सुमारे अर्ध्या तासात ते कोसाचे पल्ल्यावर असून त्याला आपण बोललेले शब्द कसे कळले याबद्दल मोठे आश्चर्य वाटले. आणि हा आपण म्हणतो तसा वेळचा नसावा अशाविषयी त्या सर्व लोकांची त्यावेळी खात्री झाली. त्या दिवशी स्वामी महाराज जे गेले ते पुन्हा मंगळवेळात परत आले नाही. श्री स्वामी महाराज हे मंगळवेळा निघाले ते पंढरपुरात मोहळास आले. मोहळ त्यावेळी तालुक्यात गाव होता. पंढरपुरात निघाले ते भीमा नदीस महापूर आला असून नावा बंद होत्या. श्री स्वामी समर्थ तसे नदीत चालून पलीकडे गेले. त्यात गुंडाभर पाण्यापेक्षा जास्त पाणी मुळीच लागले नाही. हा चमत्कार पाहून सर्वात मोठे आश्चर्य वाटते. पुढील माहिती पुढील भागात. धन्यवाद.